नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पाहूया वाच आणि आकार. ईश्वरी समोर ये, फलकावरील वाचन कर पाहू. मी आहे त्रिकोण, मला तीन बाजू तीन कोण, डोंगराचा आकार रात, मी जाऊन राहीन माझ्या सरकार की कोण. हा मग याच्या सरकार की कोण? समोसा. शाबास. आता तू काय कर, हा आकार मला घेऊ नको. शाबास. याचा आकार देखील कसा आहे ईश्वरी? त्रिकोण. शाबास. चल मयुरी समोर ये, फलकावरील वाचन कर. मी आहे वर्तुळ, मला नाही बाजू नाही कोण, टाईची बाजू दिसाय कलरचा टायर, या आकाराचे आणखी कोण? या आकाराचे आणखी कोण? लाडू. शाबास. आता तू काय कर, मला हा आकार घेऊन दाखव. शाबास. हा आकार कोणता आहे? वर्तुळ. शाबास. वेदिका समोर ये, फलकावरील वाचन कर. मी आहे आयत, मला चार बाजू चार कोण, वही पुस्तके कंपास पेटी कपाटाच्या आकारात दिसतो कोण? कपाटाच्या आकारात कोण दिसतो मग आणखी? टीव्ही. टीव्ही. आता मला हा आकार घेऊन दाखव. शाबास. आता मला सांग, याचा देखील आकार कसा आहे? आयत. गिरीधर समोर ये आणि फलकावरील वाचन कर. मी आहे चौरस, मला चार बाजू चार कोण, रुमालाच्या आकारात दिसतो मी माझ्या सरकारची कोण? शाबास. आता मला हा आकार घेऊन दाखव. पालक व शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांचा अभ्यास घेताना विद्यार्थ्यांसमोर विविध आकार द्यावायचे आहे व ते गिरवून घ्यायचे आहे, त्याचबरोबर विविध वाक्यांचं वाचन घ्यायचं आहे.